नमस्कार, केटीव्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत। प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर। रत्नागिरीसह जिल्ह्यातील शाळा, महाविद्यालय आणि विविध शासकीय कार्यालयात भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहानं करण्यात आला साजरा। भारतीय प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून रत्नागिरी येथील जिल्हा न्यायालयात सुरू करण्यात आलं ई सेवा केंद्र। आणि कोरोना काळात उत्तम कामगिरी करणाऱ्या कोरोना योद्ध्यांचा पालकमंत्री नामदार अनिल परब यांच्या हस्ते करण्यात आला सत्कार। यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर। समंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आ जा, तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आ जा, तुझे मां पुकारे अब, मीलो आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं, तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा, तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स, पहुंचाए पानी को अपनी मां के पास। आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे। भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 71वा वर्धापन दिन रत्नागिरीसह जिल्ह्यातील विविध शाळांमध्ये ध्वजारोहणाचे कार्यक्रम आयोजित करून उत्साहाने साजरा करण्यात आला। साखरतर येथील शेख हसन उर्फ भाईशेठ दाऊद नाईक उर्दू हायस्कूल इथं चेअरमन निसार राजपूरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहानं साजरा केला गेला। याप्रसंगी मुख्याध्यापक अंजुम सोलकर, सर्व शिक्षक, कमिटी सभासद आणि विद्यार्थी उपस्थित होते। पंजाब सिंध गुजरात मराठा द्रविड उत्कल बंगा विंध हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे गाए तव जय गाता जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे।
रत्नागिरी येथील एसटी महामंडळाच्या आवारात भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 71वा वर्धापन दिन प्रभारी विभाग नियंत्रक प्रमोद जगताप यांच्या उपस्थितीत उत्साहाने साजरा करण्यात आला. रत्नागिरी शहरातील नगरपरिषद शाळा क्रमांक 15 दामले विद्यालय इथं कोरोना कालावधीत दामले विद्यालयात क्वारंटाईन सेंटरमध्ये वैद्यकीय सेवा बजावणाऱ्या शाळेच्या माजी विद्यार्थिनी डॉक्टर प्राजक्ता जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक प्रकाश जाधव, शाळा व्यवस्थापन समितीच्या शरयू डोंगरे आणि पालक उपस्थित होते. एक साथ ध्वज को सलामी दो. दरम्यान रत्नागिरी नगरपालिकेत नगराध्यक्ष बंड्या साळवी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी मुख्याधिकारी प्रशांत ठोंबरे, नगरसेवक, कर्मचारी आदी उपस्थित होते. राष्ट्रगीत सुरू करेंगे, सुरू कर. कोरोना काळात उत्कृष्ट सेवा बजावणारे रत्नागिरी नगरपालिकेचे नगराध्यक्ष बंड्या साळवी, मुख्याधिकारी प्रशांत ठोंबरे आणि आरोग्य कर्मचाऱ्यांचा पालकमंत्री नामदार अनिल परब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. रत्नागिरी येथील न्यायालयात जिल्हा आणि सत्र न्यायाधीश MQSM शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी सर्व न्यायाधीश आणि कर्मचारी उपस्थित होते. Thank you.
जिल्हा न्यायालयात नागरिकांच्या सेवेसाठी सुरू करण्यात आलेल्या ई सेवा केंद्राचं उद्घाटन जिल्हा आणि सत्र न्यायाधीश MQSM शेख यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. रत्नागिरी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव तथा न्यायाधीश आनंद सामंत यांनी ई सेवा केंद्राविषयीची माहिती दिली. आजचा हा जो गणतंत्र दिवस आहे त्यानिमित्ताने आपण आणखीन एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ते म्हणजे ई सेवा केंद्राचं आपल्या जिल्हा न्यायालयाच्या इमारतीमध्ये स्थापना झालेली आणि त्याचं उद्घाटन समारंभ आज आयोजित केलेला आहे. आता ई सेवा केंद्रासंदर्भात पहिल्यांदा आपण ऐतिहासिक पार्श्वभूमी थोडीशी विचारात घेऊया, ज्याच्याबद्दल सर्वांना माहिती असणं आवश्यक आहे. गेल्या 15 वर्षापूर्वी माननीय मुख्य न्यायमूर्ती सर्वोच्च न्यायालय यांनी 28 डिसेंबर 2004 रोजी ह्या ई कमिटीची स्थापना केली आणि ह्या ई कमिटीच्या स्थापनेनंतर आपण आतापर्यंत बघत आलो आहोत की आपल्याला CIS प्रणाली आहे, त्याचप्रमाणे केस जी आपल्याला ज्युडिशियल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपल्याला इंटरनेटवर अवेलेबल असते, उपलब्ध असते आणि त्याचा फायदा वकील वर्ग पक्षकार यांना होत आलेला आहे. परंतु ही जी कार्यप्रणाली आहे त्याच्यासाठी चांगल्या प्रकारचा अँड्रॉइड फोन लागतो, चांगल्या प्रकारचा लॅपटॉप लागतो आणि त्याद्वारे आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो. ही सर्व सुविधा वकील वर्ग किंवा एक विशिष्ट पक्षकार वर्गाकडे उपलब्ध राहू शकते, परंतु गरीब लोकांपर्यंत म्हणजे जे सर्वसामान्य जनता आहे आणि त्यांच्यापर्यंत न्यायाची कन्सेप्ट जी आहे, न्यायाची संकल्पना आहे, ती पोहोचवण्यासाठी आपल्याकडे यंत्रणा तशा पद्धतीने नाही आहे. कारण लोक ग्रामीण भागात राहतात, दुर्बल भागात राहतात आणि त्यांच्यापर्यंत या सुविधा उपलब्ध होत नाही. मग त्यांना या सुविधेचा लाभ व्हावा, त्यांना त्यांच्यापर्यंत ही सुविधा पोहोचवावी यासाठी ही ई सेवा केंद्र प्रत्येक जिल्हा न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या इमारतीमध्ये स्थापन करण्याचं ठरलेलं आहे ई कमिटीमार्फत. रत्नागिरी येथील कस्टम कार्यालयाबाहेर भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहाने साजरा करण्यात आला. साखरतर येथील उर्दू प्राथमिक शाळेत शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष सौद मजगावकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी मुख्याध्यापक नईम ठाकूर यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. झंडे को सलामी देंगे सलामी परेड सावधान एक साथ झंडे को सलामी देंगे सलामी दो पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड विंध्य हिमाचल यमुना तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे गावे तव जयगाता जन मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 जय. पुन्हा
एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर। रत्नागिरीसह जिल्ह्यातील शाळा महाविद्यालय आणि विविध शासकीय कार्यालयात भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहाने करण्यात आला साजरा। भारतीय प्रजासत्ताक दिनाचा औचित्य साधून रत्नागिरी येथील जिल्हा न्यायालयात सुरू करण्यात आलं ई सेवा केंद्र। आणि कोरोना काळात उत्तम कामगिरी करणाऱ्या कोरोना योद्ध्यांचा पालकमंत्री नामदार अनिल परब यांच्या हस्ते करण्यात आला सत्कार। याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं। पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात। तोपर्यंत नमस्कार।